हाय फ्रेंड्स, सध्या आपण शिकत आहोत डेली नीड्स इंग्लिश व्होकॅब्युलरी टू स्पीक इंग्लिश. आज पाहणार आहोत आपण पार्ट 18. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एम ए होपचा वापर इंग्लिश बोलताना 10 प्रकारे कसा करायचा हे 60 पेक्षा अधिक सेंटेन्सेस मध्ये सराव करणार आहोत. सो लेट्स स्टार्ट. आय प्लस एम याचे कॉन्ट्रॅक्शन तयार होते एम. एमचाच वापर आपण संपूर्ण व्हिडिओमध्ये करणार आहोत. सिंपल प्रेझेंट टेन्स म्हणजेच साधा वर्तमान काळ यामध्ये पॉझिटिव्ह सेंटेन्सेस तयार करण्यासाठी एम चा कसा वापर केला जातो पहा. मी शिक्षक आहे. एम ए टीचर. एम ए टीचर. या ठिकाणी सेंटेन्स स्ट्रक्चर लक्षात घ्या. एम प्लस अदर कॉम्प्लिमेंट म्हणजे काय, सुरुवातीस आपणास एम घ्यायचा आहे, नंतर वाक्याचा उर्वरित भाग. नेक्स्ट सेंटेन्स पहा. मी विद्यार्थी आहे. एम ए स्टुडंट. एम ए स्टुडंट. मी शेतकरी आहे. एम ए फार्मर. एम ए फार्मर. मी गृहिणी आहे. एम ए हाऊसवाईफ. एम ए हाऊसवाईफ. मी दुकानदार आहे. एम ए शॉपकीपर. एम ए शॉपकीपर. मी गरीब आहे. एम पुअर. एम पुअर. आता हे सेंटेन्स तुमच्यासाठी. मी श्रीमंत आहे. सेंटेन्स इंग्लिश मध्ये तयार करा, कमेंट बॉक्स मध्ये टाका, आम्ही तिथे नक्की पाहू. नेक्स्ट सेंटेन्स पहा. मी आजारी आहे. Sick. I'm sick. मला खात्री आहे. I'm sure. I'm sure. मी सुरक्षित आहे. I'm safe. I'm safe. मी रागात आहे. I'm angry. I'm angry. मी एकटा आहे. I'm alone. I'm alone. मी आनंदी आहे. I'm happy. I'm happy. मी तयार आहे. I'm ready. I'm ready. आता हे सेंटेन्स तुमच्यासाठी. मी चांगला आहे. सेंटेन्स इंग्लिश मध्ये तयार करा, कमेंट बॉक्स मध्ये नक्की टाका. चला आता एमचा नेक्स्ट यूज समजून घेऊया. वाक्य नकारात्मक तयार करण्यासाठी एमचा वापर कसा केला जातो पहा. मी आळशी नाही. I'm not lazy. I'm not lazy. सेंटेन्स स्ट्रक्चर लक्षात घ्या. सुरुवातीस आपणास एमच घ्यायचे आहे, त्यानंतर नॉटचा वापर करायचा आहे निगेटिव्ह करण्यासाठी, त्यानंतर वाक्याचा उर्वरित भाग. नेक्स्ट सेंटेन्स पहा. मी चोर नाही. I'm not a thief. I'm not a thief. मी तयार नाही. I'm not ready. I'm not ready. मी आजारी नाही. I'm not sick. I'm not sick. मी ठीक नाही. I'm not better. I'm not better. मला भूक लागलेली नाही. I'm not hungry. I'm not hungry. आता हे सेंटेन्स तुमच्यासाठी. मला तहान लागलेली नाही. हे सेंटेन्स इंग्लिश मध्ये तयार करा आणि कमेंट बॉक्स मध्ये नक्की टाका. चला आता एमचा नेक्स्ट यूज पहा. प्रश्न तयार करण्यासाठी एमचा वापर पहा कसा केला जातो. मी आळशी आहे का. Am I lazy? Am I lazy? सेंटेन्स स्ट्रक्चर लक्षात घ्या. सुरुवातीस आपणास एम घ्यायचा आहे, त्यानंतर घेणार आहोत आय, त्यानंतर अदर कॉम्प्लिमेंट ऑफ द सेंटेन्स आणि शेवटी येणार आहे क्वेश्चन मार्क. चला आता नेक्स्ट क्वेश्चन पहा. मी आंधळा आहे का. Am I blind? Am I blind? मी मूर्ख आहे का. Am I stupid? Am I stupid? मी गरीब आहे का. Am I poor? Am I poor? आता हे सेंटेन्स तुमच्यासाठी. मी विद्यार्थी आहे का. सेंटेन्स इंग्लिश मध्ये तयार करा आणि कमेंट बॉक्स मध्ये टाका. चला आता नकारात्मक प्रश्न कसा तयार करायचा हे शिकूया. यासाठी एमचा वापर करण्यास शिकूया. मी शिक्षक नाही का. Am I not a teacher? Am I not a teacher? क्वेश्चनचे स्ट्रक्चर लक्षात घ्या. एम प्लस आय प्लस नॉट प्लस अदर कॉम्प्लिमेंट ऑफ द सेंटेन्स आणि शेवटी येणार आहे क्वेश्चन मार्क. नेक्स्ट क्वेश्चन पहा. मी हुशार नाही का. Am I not clever? Am I not clever? मी विजेता नाही का. Am I not winner? Am I not winner? मला भूक लागलेली नाही का. Am I not hungry? Am I not hungry? आता हे सेंटेन्स तुमच्यासाठी. मी बरोबर नाही का. इंग्लिश मध्ये तयार करा, कमेंट बॉक्स मध्ये नक्की टाका. चला आता प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू वर्तमान काळामध्ये एमचा वापर कसा केला जातो ते शिकूया. सेंटेन्स पहा. मी काम करत आहे. I'm working. I'm working. सेंटेन्स स्ट्रक्चर लक्षात घ्या. सुरुवातीस आपणास एम घ्यायचा आहे, त्यानंतर वर्ब प्लस आयएनजी क्रियापदास आयएनजी प्रत्यय लागणार आहे, त्यानंतर वाक्याचा इतर भाग. नेक्स्ट सेंटेन्स पहा. मी स्वयंपाक करत आहे. I'm cooking. I'm cooking.
मी पाणी पित आहे. I'm drinking water. I'm drinking water. मी टीव्ही पाहत आहे. I'm watching a TV. I'm watching a TV. मी जात आहे. I'm going. I'm going. आता हे सेंटेन्स तुमच्यासाठी. मी बोलत आहे. सेंटेन्स इंग्लिश मध्ये तयार करा, कमेंट बॉक्स मध्ये टाका. चला आता एमचा नेक्स्ट यूज पाहूया. चालू वर्तमान काळामध्ये निगेटिव्ह सेंटेन्स तयार करण्यासाठी एमचा वापर करता येतो. सेंटेन्स पहा. मी खेळत नाहीये. I'm not playing. I'm not playing. सेंटेन्स स्ट्रक्चर लक्षात घ्या. एम घ्यायचा आहे सुरुवातीस, त्यानंतर घेणार आहोत नॉट, त्यानंतर क्रियापदास आयएनजी प्रत्यय लागणार आहे, त्यानंतर वाक्याचा इतर भाग. नेक्स्ट सेंटेन्स पहा. मी वाचत नाहीये. I'm not reading. I'm not reading. मी झोपत नाहीये. I'm not sleeping. I'm not sleeping. मी येत नाहीये. I'm not coming. I'm not coming. मी बोलत नाहीये. I'm not talking. I'm not talking. आता हे सेंटेन्स तुमच्यासाठी. मी घरी जात नाहीये. सेंटेन्स इंग्लिश मध्ये तयार करा, कमेंट बॉक्स मध्ये नक्की टाका. चला आता एमचा नेक्स्ट यूज पाहूया. चालू वर्तमान काळामध्ये प्रश्न विचारण्यासाठी पण एमचा वापर केला जातो. पहा. मी शाळेत जात आहे का? Am I going to school? Am I going to school? आता याची स्ट्रक्चर लक्षात घ्या. सुरुवातीस घेणार आहोत एम, त्यानंतर येते आय, त्यानंतर क्रियापदास आयएनजी प्रत्यय लागतो आणि वाक्याचा इतर भाग आणि शेवटी प्रश्नार्थक चिन्ह. चला आता नेक्स्ट क्वेश्चन पहा. मी बोलत आहे का? Am I talking? Am I talking? मी छेडत आहे का? Am I teasing? Am I teasing? मी घोरत आहे का? Am I snoring? Am I snoring? मी खोटे बोलत आहे का? Am I lying? Am I lying? आता हे सेंटेन्स तुमच्यासाठी. मी रडत आहे का? सेंटेन्स इंग्लिश मध्ये तयार करा, कमेंट बॉक्स मध्ये नक्की टाका. चला आता एमचा नेक्स्ट यूज पाहूया. प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स मध्ये नकारात्मक प्रश्न कसे तयार करायचे शिकूया. मी ऐकत नाहीये का? Am I not listening? Am I not listening? सेंटेन्स स्ट्रक्चर लक्षात घ्या. सुरुवातीस घेत आहोत आपण एम, त्यानंतर येणार आहे आय, त्यानंतर नॉट, त्यानंतर क्रियापदास आयएनजी प्रत्यय लागतो. ऑदर पार्ट जर असेल सेंटेन्सचा तर तो, आणि शेवटी प्रश्नार्थक चिन्ह. नेक्स्ट क्वेश्चन पहा. मी काम करत नाहीये का? Am I not working? Am I not working? मी खात नाहीये का? Am I not eating? Am I not eating? मी विचार करत नाहीये का? Am I not thinking? Am I not thinking? मी जात नाहीये का? Am I not going? Am I not going? आता हे सेंटेन्स तुमच्यासाठी. मी लिहित नाहीये का? इंग्लिश मध्ये तयार करा, कमेंट बॉक्स मध्ये नक्की टाका. चला आता नेक्स्ट यूज बघूया एमचा. आनंद, दुःख, भावना इत्यादीचे उद्गार काढण्यासाठी तुम्ही एमचा वापर करून बोलू शकता. पहा. मी नाही. Am not. Am not. मी मोकळा आहे. Am free. Am free. मी किती मूर्ख आहे. How silly am I? How silly am I? मी पाहतोय. Am looking. Am looking. आता हे सेंटेन्स तुमच्यासाठी. मी किती हुशार आहे. इंग्लिश मध्ये तयार करा, कमेंट बॉक्स मध्ये नक्की टाका. एमचा आता शेवटचा यूज समजून घेऊया. व्हाय आणि हाऊ सोबत कसा वापर करायचा ते पाहूया. मी दुःखी का आहे? Why am I sad? Why am I sad? मी कसा भाग्यवान आहे. How am I lucky? How am I lucky? मी कसा चोर आहे. How am I a thief? How am I a thief? मी का तयार आहे. Why am I ready? Why am I ready? मी शिक्षक का नाही. Why am I not a teacher? Why am I not a teacher? आता हे सेंटेन्स तुमच्यासाठी. मी कसा प्रामाणिक आहे. सेंटेन्स इंग्लिश मध्ये तयार करा, कमेंट बॉक्स मध्ये नक्की टाका. फ्रेंड्स, व्हिडिओ दरम्यान विचारलेली सेंटेन्सेस तुम्ही येथे आता चेक करू शकता. आय होप एमचा वापर तुम्हाला चांगल्या प्रकारे लक्षात आलाच असेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. बाय बाय. टेक केअर.